इकडे येते का अन्न जाऊ दे अन्न थांब टन लोड गाडी येऊ द्या साईडला आता गाड्याने यायचंच घ्या ते काढतो मी येऊ दे तुम्ही गाडी तुम्ही गाडी पुढे जाऊ दे पुढे बाबा इथंच घ्या ना इथं त्यांना अडचण होणार नाही इथंच घ्या घ्या दाबा इकडे गाडी बस क्या क्या ये क्या इधर डबल गाड़ी बैठेगा नहीं तेरा माल भी क्रॉसिंग हो सकते सब हो गया।